पुंडलिक वल्लरी विठ्ठल. पाचवी कविता आज आहे अभ्यासाला आणि त्याचं शीर्षक आहे भगवंताला स्मराल. ध्रुवपद आहे, भगवंताला स्मराल तरी हा भवसागर तुम्ही तराल हो. नेहमी आपण हे वाक्य ऐकत असतो, भवसागर तरुण जायचंय, भव नदी तरुण जायचे वगैरे. त्याचा विचार आपण करू दे झाला नाही एकदा. पण एक भवसागर तरुण जायचा असतो आणि तो तरुण जाणं म्हणजे काय हे जर सातत्याने लक्षात राहिलं नाही तर भवसागर तरुण जाण्याची शक्यता फार कमी होते. असं आहे, या भवसागरातून केव्हा तर आपल्याला जसं आत यायला लागतं, भवसागरावरती यायला लागतं, तसं यातून बाहेर जावं लागतं. पण असं आहे, आत यायचं पुन्हा बाहेर जायचं, याला चक्र म्हणतात जन्म मरणाचं. आणि तरुण शब्दाचा अर्थ आहे त्याच्या पलीकडे जाणं, म्हणजे पुन्हा मागे न येणं. तेव्हा जन्माला येऊन पुन्हा पुन्हा जाणं हे तर नॉर्मलच आहे, काय त्यात विशेष काही नाही आहे, करावंच लागतं. विली नली म्हणतात तसं, तुमची इच्छा असो नसो. पण इथेच आहे तरुण जाणं ही गोष्ट अगदीच वेगळी आहे. आणि तरुण जाणं शब्दाचा अर्थ पुन्हा मागे न येणं. आणि पुन्हा मागे यायचं नसेल तर हे जे आपलं आज चालू जन्म आहे, चालू आयुष्य आहे, त्या आयुष्य कशा पद्धतीने गेलं म्हणजे हे जमेल हा एक विषय परमार्थात फार मोठा असतो. काय पद्धतीने जीवन जगावं म्हणजे हे साध्य होईल. मी नेहमी म्हणत असतो, हा जे परमार्थ शास्त्र आहे ते शास्त्रांवरती असावं, साधनावरती असावं आणि जीवनावरती असावं. किंवा शास्त्र सन्मुख, साधन सन्मुख, जीवन सन्मुख. म्हणजे जीवनाशी याचा थेट संबंध असावा आणि आहे. जेव्हा वेदांत शास्त्र याचा जीवनाशी संबंध राहत नाही, दैनंदिन जीवनाशी, तर ते नुसतं शास्त्र राहत. कुठलं असू दे, भक्तिशास्त्र असू दे, वेदांत शास्त्र असू दे, कुठलीही साधना पद्धती दैनंदिन जीवनाशी जेव्हा त्याचा संबंध राहत नाही त्याला फक्त शास्त्राचा दर्जा येतो, साधनाचा दर्जा येत नाही. आणि एक साधनाचा दर्जा त्याला यायची जबाबदारी आपली सर्वांची आहे. आणि ती जर पार पडायची असेल तर मग अलीकडे जे वेदांताला खूप चांगले दिवस आले, त्या शास्त्र वाङ्मयाला, अद्वैत वाङ्मयाला खूप चांगले दिवस आहेत. अनेक बुद्धिमान व्यक्ती तिथे आकर्षित होत आहेत, आकृष्ट होत आहेत. आणि ही चांगली गोष्ट आहे. पण असं आहे, बुद्धिमत्ता आहे म्हणून समजून घेणं ही गोष्ट वेगळी, आणि समजल्यानंतर त्याप्रमाणे जगणं, जीवनात ते उतरवणं ही गोष्ट अगदी वेगळी आहे. आता हे मी काय सांगतो, जागोजागी अशी प्रवचनं असतात, जागोजागी व्याख्यानं असतात, ज्यामध्ये अद्वैत वेदांतावर, वेदांत शास्त्रावर बरीच चर्चा केली जाते. आणि अशी चर्चेच्या स्तरावर जर राहिलं तर मग त्याचा आपल्याला जो आवश्यक आहे तो लाभ होत नाही, म्हणजे तरुण जाण होत नाही. आणि तरुण जाण्या शब्दाचा अर्थ केवळ पुन्हा जन्माला येणं असं एवढाच आहे असं नाही. आता आहे अर्थ, पण एवढाच आहे असं नाही. तर चालूच आपलं जीवन आहे ते जीवन आनंदमय कसं होईल हा विचार त्यात मुख्य आहे. ते सच्चिदानंदमय कसं होईल असा एक मुख्य विचार आहे. आता जीवन जे सद्रूप आहे, आत्मा सद्रूप आहे, मी सद्रूप आहे, जो अनुभव आल्यानंतरची गोष्ट, तर मी असल्यामुळे मी असं कधीच होणार नाही. आणि असत मी कधीच झालो नाही तर मला जाण्याची भीती वाटणार नाही, म्हणजे मृत्यूची भीती वाटणार नाही. चालू जीवनाशी आपलं जे आजचं जीवन आहे त्या जीवनाशी याचा संदर्भ असा आहे, सातत्याने लक्षात ठेवायला हवं की त्यावेळेला मला मी जाणार आहे असं वाटतं, माझे फार थोडे दिवस राहिले असं वाटतं, त्यावेळेला खुशाल समजावं त्याला सच्चा अनुभव आलेला नाही आहे. आणि माझे शब्दाचा अर्थ शरीराचे एवढा जर बरोबर हात बसलेला असला पण म्हणताना माझे म्हणावं, काय हरकत नाही. व्यावहारिक स्थितीमध्ये माझं म्हणण्याची पद्धत आहे, माझं म्हणावं. पण आतपर्यंत निर्णय असा असावा, निश्चय असा असावा की देवरूप जो मी आहे तो कधी जाणार नाही. का जाणार नाही? तो हल्ला नाही म्हणून. आता ही सरणी सगळ्यांची पाठ झालेली आहे. पण पाठ झालेली असल्याचं काय असतं, कीर्तनात, प्रवचनात आपलं हे लक्षात राहतं सगळं, पण तिथून उठल्यानंतर ते काही लक्षात राहत नाही. त्याला समर्थ म्हणतात स्थळ त्याग होता सवयीची झाली. असं हे जे सगळं आहे हे सातत्याने सांगावं लागतं, कारण ह्याचा विषयच असा आहे, हा भवसागर तुम्ही तराल हो. तराल म्हणजे काय, तर सद्रूप तुम्ही व्हाल, चिद्रूप व्हाल, आनंद रूप व्हाल. आणि चिद्रूप व्हाल म्हणजे ज्ञानरूप व्हाल. ज्ञानी व्हायचं नाही, ज्ञानरूप व्हायचं आहे, हे एक आणखी गोष्ट आहे. आणि आनंद रूप व्हाल, आनंदी व्हायचं नाही, आनंद रूप व्हायचं आहे. हे शब्दाचा खेळ नाही नसता, हे खूप लक्षात ठेवावं. तर आनंद रूप व्हायचा शब्दाचा अर्थ असा होतो, पुन्हा पुन्हा मला आनंदी व्हावं लागत नाही, कारण अखंड आनंद रूपच असतो. पुन्हा पुन्हा मला ज्ञानी व्हावं लागत नाही, कारण मी ज्ञानरूपच असतो. आणि पुन्हा पुन्हा मी जाईन का काय वगैरे ही भीती राहत नाही, कारण मी सद्रूपच आहे. अशा पद्धतीने आतमध्ये ठसलं जर तर हे जे आहे तर भवसागर तरुण जाणं शक्य आहे. आणि असं जर ठसलं नाही तर भवसागर तराल हे नुसतं काय तर आपण असं स्वप्नाळूपणा म्हणूया.
आणि असा स्वप्नाळूपणा जो आहे, या स्वप्नाळूपणातून काही निर्माण होत नाही. त्याला विशफुल थिंकिंग नावाचा आणखी एक चांगला शब्द आहे इंग्लिशमध्ये, की केवळ आपल्याला इच्छा करायची. इच्छा निवृत्ती असे होत नाही, ती साधारण निवृत्ती आहे. केवळ इच्छेने निवृत्त होणार नाही, साधनेने होईल. हे ठसलं जर मनामध्ये तर सगळं ठीक आहे, आणि नाहीतर मग ते मोठी कठीण गोष्ट आहे. म्हणून भगवंताला स्मरण, आता इथे सुरुवातीला दिले, तुम्हाला भगवंताचं जर स्मरण असेल तर या भवसागर तुम्ही कराल. आता भगवंताचं स्मरण असेल तर बाकीच्या गोष्टीचं रिलेटिव्हली विस्मरण झालं पाहिजे. समजा खूप सोप्या गोष्टी आहेत. भगवंताचं स्मरण व्हायला हवं असेल तर ते अकेजनल न होता, म्हणजे ठराविक काळात, ठराविक वेळेला, ठराविक कारणाने न होता. आपलं काय आहे, कॅलेंडरमध्ये आपल्या प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी एखाद्या तर संतांची पुण्यतिथी वगैरे काहीतरी असतं. बहुतेक काही ठिकाणी उत्सव असतात, गावचे नळगावी देव असतात, त्या देवांचा उत्सव असतो. बहुतेक सगळं कॅलेंडर अशाने गोष्ट म्हणून गेलं असतं. आता ही जी एक व्यवस्था आहे, ती व्यवस्था असण्याचं एकच कारण आहे की त्या त्या निमित्ताने आपल्याला भगवंताचं स्मरण होतं. पण देवता वेगळे असतील, त्याचे नावं वेगळे असतील, त्यांचे भक्त वेगळे असतील, उत्सवाची पद्धत वेगळी असेल, अनेक गोष्टी वेगवेगळ्या भिन्न भिन्न आहेत, तरी सुद्धा भगवंता नावाची जी वस्तू आहे ती एकच आहे. आणि हे जर असेल तर भगवंताच्या स्मरणाची व्यवस्था आपल्याला लोकांनी कशी करून दिली, आपले पूर्वज जे आहेत त्या पूर्वजांनी कशी करून दिले हे पाहिलं तर आश्चर्य वाटतं. उदाहरणार्थ आज एकादशी आहे. आज एकादशी आहे, या एकादशी निमित्ताने आपल्याला विठ्ठलाचं स्मरण व्हावं अशी अपेक्षा आहे. आणि उद्या एकादशी सोडायची असते, मग द्वादशी करायची असते. त्या उद्या त्या निमित्ताने विठ्ठलाचं स्मरण करत करत नेहमीच जेवण जेवायचं असतं. आणि दशमीलाच वेळ लागतात की अरे उद्या एकादशी आली. अशा पद्धतीने विचार केला तर एकादशीच्या निमित्ताने 3 दिवस जे आपले आहेत ते 3 दिवस कमी जास्त प्रमाणात विठ्ठलाचं चिंतन होतं. आणि हे याचे हेतू जे आहेत हे हेतू लक्षात घेतलं जर तर भगवंताला स्मरालं याचा अर्थ काय होतो, विस्मरण जे झालेलं असतं, विस्मरणाचं रूपांतर स्मरणात व्हावं आणि अधिकाधिक वेळ त्याच्या स्मरणामध्ये जावा, चिंतनात जावा, ही येथे कल्पना आहे. पण भगवंताचं स्मरण आलं. आता आम्ही प्रापंचिक मंडळी आहोत, प्रापंचिक मंडळींना भगवंताचं विस्मरण होणं हे स्वाभाविकच आहे. कारण अनेक कामं आमच्या अशा असतात की ज्यात भगवंताचं स्मरण त्याच्या जोडीला करता येत नाही, आणि त्याच्या जोडीला तक्रार अशा अपेक्षाही नाही. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर जोपर्यंत आम्हाला नीट मिळत नाहीत तोपर्यंत ठीक आहे, भगवंताच्या स्मरण हे नुसतं गोडबंगाल वाटत राहतं, मोठं गूढ वाटत राहतं. आणि आपल्या भागातली गोष्ट नाही, संतांनी ते केलं खरं आहे, त्यांनी केलं ते बरोबर आहे, त्यांचा जय जयकार असो, या स्तरावरती गाडी थांबून जाते. आणि असं जेव्हा थांबून जातं तर मग हाताला काही लागत नाही. मुद्दा एकच आहे की स्मरण करणे शब्दाचा अर्थ असा होतो. आता उदाहरणार्थ मी अनेक वेळा सांगतो की मला जर स्मरण भगवंताचं मी प्रॅक्टिस करतोय, काम करतोय, माझं पेशंट तपासतोय. आता पेशंट तपासताना मी अनेक वेळा हे उदाहरण देतो. पेशंट तपासताना मी कोणाला तपासतो हा एक प्रश्न आहे. कारण जे जे देखीचे भूत होते ते जाणीचे भगवंत, असा नियम आहे. आणि हा नियम जर त्यावेळी लक्षात राहिला तर मुद्दा तोच आहे की कीर्तनात लक्षात राहील, प्रवचनात लक्षात राहील, वाचन करताना लक्षात राहील. पण त्यावेळेला जेव्हा लक्षात राहायला हवा तेव्हाच लक्षात राहिला नाही, मग त्याचा उपयोग नाही. एकाने मला प्रश्न विचारला, तर शाळेत जर शिक्षकाने शिकवायचं असेल त्यावेळेस त्यांनी रामकृष्ण हरी म्हटलं शिकवण्याच्या ऐवजी त्याचं काय होईल, तर त्यांना नोकरीवर जावं लागेल, सरळ गोष्ट आहे. पण त्याचा अर्थ असा नाही की त्यांनी शिकवायचं बंद करावं आणि रामकृष्ण हरी म्हणावं, म्हणजे बाकीचे परिणाम आहेत ते भगवंत बघून घेईल. बघून घ्यायचं काही कारण नाही, त्याला ठरलेलेच आहे परिणाम काय पाहिजे. तर अशी अपेक्षा नाही आहे. अपेक्षा अशी आहे की जे समोर बसलेले विद्यार्थी आहेत ते कोण आहेत. जागोजागी हेच प्रक्रिया आहे की समोर बसलेले विद्यार्थी आहेत ते कोण आहेत, ते त्याचेच रूप आहेत. मग ते माझ्यासमोर का बसले असेल, त्यांच्यातल्या भगवंताने असं ठरवलंय की माझ्याकडून शिकायचं, आणि त्यांच्यातल्या भगवंताने ठरवलंय माझ्याकडून शिकायचं, त्यावेळी त्यांना शिकवणं ही त्याची पूजाच होऊन जाते. त्या विद्यार्थ्यांना शिकवणं हे पूजा होते. आणि मग त्यावेळेला आपल्या ज्ञानेश्वरीची ओळी लक्षात येते, तैसे आपलेले विहिता उपायाचं न विसंपिता ऐसा केजे की जगन्नाथा बरोबर आहे. बघा आता जगन्नाथाच्या आठवणीची, जगन्नाथाला माझ्या आठवणीची व्यवस्था आहे. ते सगळं उलट आहे. आपल्याला भगवंताची आठवण होणं एक भाग तर आहेच, पण भगवंतालाही माझी आठवण होणं हा भाग आणखी वेगळा आहे. आणि एवढंच नव्हे तर माझ्या कर्माचं त्याच्या डोक्यावर ओझं चढावं ही आणखी वरती कल्पना आहे. तर किती पद्धतीने संतांनी आम्हाला सगळं समजावून सांगितलंय. पण त्याची वापरायची जी युक्ती आहे, म्हणतात तरी योजक असतात तर दुर्लभ. योजक जो असतो ते वापरणारा असतो तो दुर्लभ असतो. फार ऐकणारे पुष्कळ आहेत, पण योजना करणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. आणि जो योजना करतो त्याला साधक म्हणतात, आणि जो योजना करत नाही तो नुसता श्रोता असतो, हा वक्ताही असतो. आता सगळे वक्ते
तशी योजना करतात अशी खात्री नसते. आता पुष्कळ त्याचा विचार आहे. आता हे जर बरोबर लक्षात घेतलं तर विस्मरण आणि स्मरण या संबंधी आमच्या मनाचा कुठे घोटाळा असेल तर निघून जाईल. असा घोटाळा निघून गेला तर मग भगवंताला स्मराल म्हणजे अखंड रामकृष्ण हरी म्हणत बसणं किंवा जयराम जयराम म्हणत बसणं अशी त्याची कल्पना नाहीये, अशी ती अपेक्षा नाहीये. आणि हे जर नाही आपलं नीट बरोबर जर समजलं तर भगवंताला स्मरायला म्हणजे काय याचा आपल्याला नीट बोध होतो. आणि असा बोध झाला आयुष्यभर भगवंताचं स्मरण चुकत नाही. प्रसिद्ध अभंग आहे, रामा म्हणे ग्रासोग्रासी तोची जेवीला उपवासी. आता समजा संध्याकाळी फराळाची काही सोय नसेल तर संध्याकाळी भात पिठलं खावं, रामकृष्ण हरी म्हणावं, भात पिठलं खावं म्हणजे काय अडचण येणार नाही. पण रामकृष्ण हरी म्हणत खावं एवढं आहे. नाही तर काय आहे ही सवलत घेतली ना की रामकृष्ण हरी म्हणत आम्ही भात पिठलं खाऊ, हेही नाही तेही नाही असं होतं. असं होत नाही. तर निदान ठीक असं झालं तर या पद्धतीने करावं. रामायण ग्रासोग्रासी प्रमाण आहे तोची जीवीला उपवास आहे. त्याने रोजचं जेवण घेतलं उपवासाचं. रामायण ग्रासोग्रास तोची राम म्हणे कीर्ता धंदा सुख समाधीत असला. आता सगळ्या धंद्यांमध्ये प्रत्येक उद्योगामध्ये आपल्याला राम म्हणता येणार नाही हे आता आलीच कल्पना. मग असे काही वेगळ्या वेळा असतात, असे काही असतात व्यवसाय असतात, काही काम असतात की ज्या वेळेला असं रामकृष्ण हरी म्हणू शक्य आहे. उदाहरणार्थ काय असं मेकॅनिकल कामं असतात. आता माझ्यासारखा समजा एक ऑपरेशन करणार आहे तर एक काय 1500 2000 4000 ऑपरेशन केली असतात. तर ते ऑपरेशन असं बसून गेलं असतं हातामध्ये तर वेगळं काय करायला लागतं त्याला. अशा वेळेला मी रामकृष्ण हरी म्हणत ते ऑपरेशन केलं छोटा फार मोठं बोलतो असं काही ऑपरेशनचं उदाहरण चुकीचं आहे, मी मागे घेतो पाहिजे तरी. पण समजा असं जर बारीक सारीक असलं ऑपरेशन तर ते करता करता नेहमीच काय विशेष आहे रामकृष्ण हरी म्हणतं चालतं. पण गुंतागुंतीचं मोठीच्या मोठी सर्जरी असेल, मोठं आव्हान असेल तर रामकृष्ण हरी म्हणून चालत नाही. मग काय म्हणावं लागतं त्यावेळेला जे काही त्यावेळेला न म्हणता करायचं असतं ते करावं लागतं. मुद्दा एकच आहे की असं समजा स्वयंपाक करायचा आहे तर स्वयंपाक करता रामकृष्ण हरी म्हटलं तर चालतं. फार तर काय होईल थोडंसं तिखट मीठ कमी जास्त होईल. तिखट मीठ कमी जास्त आली तर मध्ये जेवायला बसले त्यांना सांगावं रामा म्हणे ग्रासोग्रासी तोची जेवर उपवासी. असं छान छान उपयोग करून घेतात या कल्पनेचे. संतांच्या उपयोग कल्पनेचे चांगले चांगले उपयोग करून घेत आहेत. मुद्दा कसं आहे की तुम्हाला रामकृष्ण हरी म्हणताना काही गोष्टी असतात. शेतकरी आहे नांगरतोय या टोकापासून त्या टोकावर नांगरत जायचंय त्याला काहीच करायचं नसतं वेगळं. त्यावेळेला तर रामकृष्ण हरी म्हणाल तर काय अडचण नाही. मग असेच व्यवस्थित शहाणपणाने त्याचा उपयोग करून घेतला तर त्यात ही जी आज्ञा आहे ती आपल्या आज्ञा पाळता येईल. प्रमाणे भोगी त्यागी कर्म लिंपे. आता बघा भोग घडत असताना रामकृष्ण हरी त्याग घडत असताना रामकृष्ण हरी तर ते कर्म त्याला चिकतत नाही असं तुकाराम महाराज सांगतात. आता उदाहरणार्थ मी चहा पितोय अगदी माझ्या आवडीचा त्या ब्रँडचा छान चहा मिळाला. मग चहा पिताना रामकृष्ण हरी म्हणालो तर मग ते राम म्हणे ग्रासोग्रासी तोची जीवीला उपवासी असे हे जे काय आहे ते जमून जातं. रामकृष्ण हरी म्हणत म्हणत चहा प्यावा. पसंत पडला तर रामकृष्ण हरी, नाही पसंत पडला तरी आता इथे जिंकतो आपण नाही तर आपण हारतो. जर आपण हे पसंत नाही केलं तर रामकृष्ण बरं आता मी सोडून देतो विषय. मुद्दा एकच आहे की भगवंताला स्मराल आणि भगवंताचं स्मरण ही गोष्ट आपण समजतो तेवढी अवघड नाहीये की अखंड त्याचं स्मरण करावं म्हणजे काय बाकी सोडून द्यावं असं त्याच्या अजिबात काही अर्थ नाहीये. आणि हे जर आम्ही नीट समजावून घेतलं तर आम्हाला सुद्धा अखंड भगवंताचं स्मरण करता येईल हे लक्षात येईल. बाबा धीर येईल एक मोठा त्यांनीच केला असं ते मलाही करता येते. आणि असा जर धीर मिळाला तर आपल्याला ते सोपं जातं. म्हणून भवसागर भगवंताला स्मराल तरी भवसागर तुम्ही तराल. आणि तराल शब्दाचा अर्थ अत्यंत आनंदमय जीवन जगाल, शांत तृप्त निर्भय जीवन जगाल. हे तरण्याचं एक लक्षण आहे. जीवन शांत असेल तर तरला आणि अशांत असेल तर बुडला. निर्भय असेल तर तरला, भीतीने जीवन जात असेल तर बुडला. अशा पद्धतीने हे जे आहेत जे लक्षण सगळे जे आत्म्याचे निर्गुण निराकार निरवधी वगैरे हे एक बाजू लक्षणांचे आणि सदरूप चिद्रूप आनंदरूप शांत तृप्त ही एक बाजूला लक्षण आहेत. ही जी लक्षणं आहेत या लक्षणानुसार आपलं जीवन जर चालू असेल तर तरण व्यवस्थित चालू असं समजा हरकत नाही. आपल्याला सुद्धा हा घेता येतो. ताळा म्हणतात तसा की माझं जीवन तरण्याचं आहे का बोलण्याचं आहे ते आपला ताळा घेता येतो. मी शांत असेल तर तरलो, अशांत झालो की बुडलो. आता सशांतीमध्ये गच्छती भगवद्गीतेत आहे. असा जो असतो त्याला शांती मिळून जाते. म्हणून शांती एक फार मोठा अलंकार आहे परमार्थामध्ये. आणि शांती नावाचा अलंकार ज्याचे नाही तिथे बाकीच्या गोष्टी असल्या नसल्या तरी फारसा नाही फरक पडतो.
म्हणजे हा मोठा अलंकार आहे शांती. आणि शांतीमध्ये काय करायचं असेल तर तत्पूर्ण म्हणतात जैशी स्थिती आहे तैशा शरीर आहे. अशा पद्धतीने हा एकमेकाचा संबंध असलेल्या गोष्टी आहे. या गोष्टी जर समजून घेतल्या आपण तर भवसागर तरण म्हणजे काय या संबंधी आमच्या मनात कोणताही भ्रम राहणार नाही. शांत जीवन जगणं ना. एकनाथ महाराजांना शांती ब्रह्म म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानब्रह्म म्हणतात. अशा पद्धतीने त्यांना ही नावं मिळाली. शांती ब्रह्म नाव मिळणं ही साधी गोष्ट नाही आहे. कोणत्याही परिस्थितीत त्यांची शांती ढळली नाही आणि म्हणून त्यांना शांती ब्रह्म असं नाव मिळालं. त्याचा अर्थ शांतीचा मोठा अलंकार जो आहे तो त्यांच्या काळात अखंड आहे. आणि असे जे अलंकार आहेत सुख शांती तृप्ती निर्भयता वगैरे हे अलंकार हे पारमार्थिकाचं भूषण आहे. आणि हे जर आपला जो असेल तर आपण भवसागर करून जातो असं चालत होतं. आता ती पद्धती सांगतायत. हे सांगितलं एक सुरुवात करून दिली की असं असं कराल तुम्ही तर भवसागर कराल. तर ते कसं करायचं असं असं म्हणजे कसं ते पापामध्ये न राहिलं. आता सुरुवात आहे. पहिला श्लोका जर तुम्ही पाप त्याला म्हणतात ते पाप जर केलं नाही तर पापबुद्धी ठेवली नाही तर दोन गोष्टी आहेत. प्रत्यक्ष पाप करणं ही गोष्ट एक असते आणि पापबुद्धी असणं नसणं ही गोष्ट वेगळी असते. आता पापबुद्धी जर असेल तर तसं दोषच आहे. पाप करणं प्रत्यक्ष आणि नुसती पापबुद्धी सांभाळून राहणं ह्याच्यामध्ये फरक एक तरतम्याचा फरक आहे की पापबुद्धी आहे पण पाप करत नाही हे चांगलं आहे, अतिशय चांगलं आहे. पण पापबुद्धी असणं हाच मुळात दोष आहे. आणि पापबुद्धी असण्याचं एकच कारण आहे की जिथे पापबुद्धी असते तिथून अपेक्षा असते किंवा मग आपल्या मनाचा वृद्ध झालेलं असतं काहीतरी. आता सगळ्यांना या गोष्टी चांगल्या पाठ आहेत. पण पापामध्ये न राहिलं पण पापाची व्याख्या करून टाकली आपण. परोपकार पुण्याय पापाय परपीड. बस एवढं लक्षात जर ठेवलं तर पुण्य पापाचा निवाडा होऊन जातो. नाही तर मग हे खाल्लं तर पुण्य आहे, नाही तर खाल्लं तर पाप आहे. कुठेतरी गेलं तर पुण्य, नाही गेलं तर पाप आहे. अशा तऱ्हेचे जे समजुती आहेत ते एका हाती पण ठीक आहे. कारण तीर्थयात्रा करणं पुण्य आहे, तीर्थयात्रा कराव्या. आता तीर्थयात्रेचे लाभ काय असतात एक पुन्हा स्वतंत्र विषय आहे. एकच लाभ बघूया तीर्थयात्रेचा. गैरसोयी सोसण्याची सवय लागते. आता मी जेव्हा पंढरपूरला जातो तेव्हा माझ्या घरातल्या ज्या सोयी आहेत त्या तिथे एकही गोष्ट येत असते आणि त्या सोयी नाही तिथं नाही म्हणून मी जाणं थांबवत नाही. तर सोयी सोसण्याची गैरसोयी सोसण्याची सवय लागते. आणि एक प्रकारे तितिक्षा नावाची गोष्ट आहे. ती तितिक्षा नावाची गोष्ट आपल्याला हळूहळू शिकायला मिळते. असे जे त्याचे फायदे आहेत. तर आम्ही सर्वात जर पंढरपूरला गेल्यानंतर सगळे अगदी सारखे असतात. एकमेकाला लक्के देत पुढे जातात. मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी येऊ आहे किंवा येते तिथे काही चालत नाही. सगळ्यांच्या बरोबरीने जायचं असतं, सगळ्यांच्या बरोबर वावरायचं असतं. आता हे असलं तर हे जे स्वतःविषयी काही कल्पना असतात. माझे एक मित्र होते संस्थानिक, ते मला म्हणाले की मी दादर स्टेशनवर गेल्यानंतर मी खरा कोण आहे मला कळलं. एरवी म्हणे मी संस्थानिक असल्यामुळे घरी सगळं मला मुजरे करायचे सगळे त्या संस्थानिक पद्धतीने. आता दादरला जेव्हा गेलो तर हमाल येऊन धक्के मारून जायला लागला मला. जेव्हा हमाल धक्के मारायला लागला तेव्हा मला कळलं मी खरा कोण आहे आणि ते बाकीचं सगळं कृत्रिम आहे आणि हे खरं आहे. अशा पद्धतीने एक प्रांजळपणे निवेदन त्यांनी मला केलं. मी खरा कोण आहे तिथे मला कळलं. आता हे काय आहे ह्याचा अर्थ असा हे जे शोषण आहे त्याला शोषणाचा दर्जा राहत नाही, स्वीकारण्याचा दर्जा राहतो. दोन्हीचा फरक लक्षात ठेवा. शोषण एक वेगळं आहे आणि स्वीकारणं वेगळं आहे. सोसावं लागतंच विलीनली किंवा इच्छा असं नाही तर सोसायची वेळ येते. पण स्वीकारणं जी गोष्ट आहे त्या समाधान बिघडत नाही, शांती बिघडत नाही. आणि जर सोसलं तर शांती बिघडली असं आधीच बिघडलेली आहे. आणि आतून शांती बिघडलेली आहे आणि वर करण्याची दाखवली बिघडलेली दाखवलं नाही तर त्याचा ठीक आहे व्यवहारात परिणाम चांगला होईल पण परमार्थ बिघडून जाईल. या पद्धतीने विचार केला तर पापामध्ये राहिलं शुद्ध पुण्याची करा तराळ. आणि तराळ शब्द असतात तो शुद्ध असा होतो. आपण असं अनेक वेळा पाहिलं की सोयरोबांचं उत्प्रेक्षा अलंकार याच्यावरती फार मोठा भर आहे. आणि असा उत्प्रेक्षा अलंकार बघता बघता सांभाळता शब्द सुद्धा कुठेतरी जरा त्यांनी मोडतोड केलेली त्यांची. आणि अशी मोडतोड करून ती उपमा सांभाळलेली आपलं उत्प्रेक्षा सांभाळलेले आलं सगळे हे जे गोष्टी सांभाळले त्यांनी. बाबाबद्दल न राहिलं तर राहिलंय तरालय व्हालय उतरालय. आता ते 4 ठिकाणी 4 चरणामध्ये 4 शब्द आहेत आणि ते सगळे समान याचे आहेत. म्हणून पापामध्ये न राहिलं शुद्ध पुण्याची करा तरा आलं शुद्ध पुण्य करा. शुद्ध पुण्य शब्दाचा अर्थ आपण असा बघितलेला की निष्काम पुण्य केलेलं असतं ते शुद्ध असतं आणि सकाम पुण्य केलेलं असतं ते पुण्यात्मक पाप. पुण्यात्मक पाप हे स्वर्ग जाईल त्याचं फळ ठरलेलं आहे. म्हणून सकामातेने पुण्यकर्म केलं तर ते पापाच्या दर्जाचं होऊन जातं आणि निष्कामतेने पुण्यकर्म केलं
तर ते मग पुण्याचं, त्याला शुद्ध पुण्य म्हणतात, ते शुद्ध पुण्याचं होतं. आता ज्याने त्याने विचार करा, आपण पुण्य कृत्य करतो ते सकाम असतात का निष्काम असतात. समजा आपण कोणाला तरी मदत केली, पुण्यकृत्य झालं, पण त्याने मी केलेल्या मदतीची आठवण ठेवावी असं जेव्हा मला वाटतं तेव्हा ते झालं पुण्यात्मक पाप होऊन गेलं ते. असं ते फार नाजूक असतंय. परमार्थात मी अनेक वेळा सांगतो, एक केशर मोजण्याचा तराजू आहे. बखारीचे लाकडं मोजण्याचा तराजू वेगळा असतो. त्या 2-4 लाकडं इकडे तिकडे झाले तरी चालतात. केशराचा तराजू आहे, एक काडी इकडे तिकडे झाली की लगेच बदल होतो. हे सगळं लक्षात घेतलं, तसा फार नाजूक बॅलन्स आहे त्याचा. आता नाजूकपणा जर लक्षात आला आपल्या, तर त्यात नाजूकपणाचाही मजा आहे. ते नाजूकपणाचा मजा केव्हा, जर त्याच्याशी आपलं बरोबर ताल जुळलेला असेल तर, त्या नाजूकपणाचाही त्रास व्हायला लागतो. मुद्दा तो चालला आपला, ते हे शुद्ध पुण्याचे तरा आलं आणि योगी व्हालं तर मोहफळीचे विषय उतरावं. जाण तुम्ही योगी झाला. आता योगी शब्दाचा इथे अर्थ त्याला योग योग साधना म्हणतात, योग मार्ग म्हणतात, त्यातला आहे. मी आपण सुरुवातीलाच बघितलं होतं की स्वयंरोगानाथ योग, ध्यान आणि भक्ती या तिन्हींचा संगम त्यांच्या ठिकाणी आहे. त्यांच्या ज्या रचना आहेत त्या रचनामध्ये तिन्हीचा उपयोग आहे. आणि ते म्हणतातच की ज्ञानाने आपल्याला बुद्धी तयार होते, ज्याला ज्ञान मार्ग म्हणतात, त्यांना आपली बुद्धी तयार होते. योग मार्गाने सामर्थ्य मिळते आणि भक्ती मार्गाने समरसता मिळते. आता भक्ती जी आहे ती समरस व्हायला उपयोगी आहे. असं तिन्ही गोष्टीचे जे काही हे आहेत लाभ आहेत, ते तिन्ही गोष्टीचे लाभ घ्यायचे तर तिन्हीचं कॉम्बिनेशन हा काय हरकत नाही. असं काही आत्मा म्हणत नाही, ब्रह्म म्हणत नाही तुम्हाला ह्या मार्गाने आलास तरच मी तुला स्वीकारीन असं म्हणत नाही. असं हे जर लक्षात राहिलं बरोबर, तर ही युक्ती सगळ्या संतांना जमलेलं आहे. सगळ्या संतान तुकोबारायांचे योग संबंधीचे अभंग आहेत, ज्ञानासंबंधीचे अभंग आहेत, भक्ती संबंधीचे अभंग आहेत. म्हणजे एवढे मार्ग म्हणतात, त्या मार्गांचे सगळे अभंग तिथे आहेत, कमी जास्त असतील. योग मार्गाचे नेमके असतील अभंग पण आहेत. यावरून आपलं एक कळतं की असं वॉटर टाईट कंपार्टमेंट ज्याला म्हणतात ते तसं नाही. हा मार्ग म्हणजे असाच असं नाही आहे. तर दुसऱ्या मार्गाचा आपण लाभ करून घेऊ शकतो. आणि योगी व्हाल तर मोहफणीचे विषय उतरावं. जो योगी झाला तो मोहफणी जे आहे, मोहरूप सर्प जो आहे, त्या मोहरूप सर्पाचा विष जे आहे हे विष उतरून जाईल. आता मोह शब्दाचा आपण अनेक वेळा विचार केलाय. मोहाचे परिणाम जे आहेत त्याचाही पुष्कळ विचार केलाय. आणि जे जे आपल्याला परमार्थाचे विरुद्ध करण्यासाठी करावं असं वाटतं ते सगळं सगळं मोहाचं असतं. जिथे जिथे मोह असतो तिथे परमार्थाला विरोध असतो. जिथे निर्मोह असतो तिथे परमार्थाला अनुकूलता असते. निर्मोही नावाचा शब्द आपल्याला माहिती नसतो. निर्मोही आणि मोही असे 2 शब्द आहेत. आणि निर्मोही होणं हे परमार्थाला जवळ जाण्याचं लक्षण आहे, आणि मोहित राहणं हे प्रपंचाला जवळ राहण्याचं लक्षण आहे. म्हणून मोहफळीचा विषय उतरालो. मोहफळीचा विषय आहे आणि ह्या विषय हे विष तुमच्यात भिनलेलं जे आहे तर भिनलेलं विष उतरून जाईल. आता मोहफळीचं विष माझ्यात भिनलंय की नाही हे कसं कळायचं? आपल्याला मोहाचे आविष्कार जिथे जे दिसतील तिथे ते मोहफळीचं विष कमी जास्त प्रमाणात चढलेलं आहे असं समजा हरकत नाही. त्याचा आत्मपरीक्षणाचा प्रश्न आहे. परमार्थामध्ये आत्मपरीक्षणाला खूप महत्व आहे. दुसऱ्याचं परीक्षण नाही करायचं, आत्मपरीक्षण करायचं. हे परमार्थामध्ये एक मोठा दोष आहे पारमार्थिक साधकामध्ये की दुसऱ्याचं परीक्षण फार अगदी ताबडतोब करतात. आणि स्वतःचं परीक्षण करायच्या वेळी ते कसं आहे, एकमेका सहाय्यक रोष आहे. माझे परीक्षण तुम्ही करायचं, तुमचं मी करायचं, आणि मग कोणालाच फायदा व्हायचा नाही अशापैकी जे कारभार चालतो, असा कारभार परमार्थाला अजिबात मंजूर नाही शास्त्राला. म्हणून स्वतःचं स्वतः विचार आत्मपरीक्षण ज्याला म्हणतात ते आत्मपरीक्षण करावं. आणि आत्मपरीक्षण करण्यात लक्षात येतं हे विषय जे आहे मोहफळीचे हे चढलेलं आहे का उतरलेलं आहे, उतरलेल्या स्थितीत आहे का चढलेल्या स्थितीत आहे. बरं, काल उतरलेल्या स्थितीत तुझा आज पुन्हा चढलंय काय, आता हे खाते देता येत नाही. एक दिवस छान जातो, जसा एखादा क्रिकेटपटू फॉर्म मध्ये असतो तसं इकडे सुद्धा आहे की आपण साधारण फॉर्म मध्ये येऊन करतो, आणि एखादं काहीतरी गडबडी होऊन जातात ते फॉर्म निघूनच जातो. मग असं फॉर्म असणं नसणं हे इकडे अपेक्षित नाही आहे. खेळामध्ये ठीक आहे, पण इकडे असं अपेक्षित नाही. फॉर्म कायमचा टिकला पाहिजे, आणि तो फॉर्म कायमचा टिकला पाहिजे, कायमचा संस्कार पाहिजे, श्रवण मनन निधध्यासन हे कायमचे फॉर्म टिकवण्याचा उपाय आहेत आपला तो. म्हणून आणि योगी व्हाल तर मोहफळीचं विषय उतरा आलं. योगी झालात तर मोहफळीचं विषय उतरता येईल. आत्माना विसरा आलं. आता एक एक अटी घालत चालले ना. एक तर योगी व्हाल, पुण्य कराल, पाप न कराल, पुण्य कराल, योगी व्हाल,
मोहपडीचं विष उतराल, असं एक 4 अटी घातल्यात पहिल्या ह्याच्यामध्ये. आता अटी चालू आहेत पुढे. आत्मा न विसराल. आता हे सगळं कशासाठी करायचंय? आता वरचे जे 4 गोष्टी आहेत ते करायच्यात कशासाठी? आत्मज्ञानासाठी. मी जीव आहे, मी आत्मा आहे या अनुभवासाठी हे करायचंय. आणि हे जर हे आत्मा लक्षात राहिला जर सारखा, तर त्यासाठी हे केलं पाहिजे कळेल, आणि हे केल्यानंतर आत्मा दर्शन झालं पाहिजे हे कळेल. असं दोन्हीचे इंटरडिपेंडंट म्हणतात ते आहे. पण दोन्हीचं भान सतत पाहिजे. माझं सगळं चाललंय जे साजरा कशासाठी आहे? तर आत्मा, विसरलेला आत्म्याच्या अनुभवासाठी. आईने स्टडीज झाले माझ्या आपला एकदा विषय झालाय की जे विसरून गेलेले आहेत नामस्मरण का करायचं? विस्मरण झालंय म्हणून. नामस्मरण शब्दच आहे. नामस्मरण शब्द कशात झालं? विस्मरण झाले तर स्मरण करा. मग विस्मरणाने काय बिघडलं? आता आपलं जे जीवन चाललंय ते बिघडलं. अशा पद्धतीने आपल्याला कळत राहिलं तर मग सोपं होऊन जातं. आत्मा न विसरायला, विषय तृष्णा न पसरायला. आता इथे शब्द आहे पसरवणं म्हणजे काय? विषय तृष्णा जास्तीत जास्त वाढते ठेवणं. ज्यातून सुख मिळेल त्यातून मिळेल, असं मिळेल तसं मिळेल, याच्याकडून मिळेल त्याच्याकडून मिळेल वगैरे वगैरे. हे जे विषयाचे सोर्स आहेत सगळे, ते विषयाच्या सोर्स टॅप करत राहणं प्रत्येक वेळेला. इथून मिळेल का तिथून मिळेल का वगैरे वगैरे. असं जे होतं तेव्हा विषय तृष्णा न पसराल पण ती पसरली जाते. आणि ज्या प्रमाणात ती पूर्ण होईल त्या प्रमाणात ती वाढत जाते. असं नाही मग आता झालं पूर्ण झालं आता त्याच्यानंतर मला लागणार नाही असं होणार नाही. पुन्हा समजा कुठेतरी गेलो मी समुद्रावरती आंघोळीला, तर आता खूप डुंगर भरपूर झालं, 2 तास 4 तास झाले, आता पुन्हा यायचं नाही असं नाही होणार. महिना 2 महिने गेले की पुन्हा वाटतं आपल्याला जायला पाहिजे. मग हे जसं आहे तसंच हे आहे. आत्मा न विसराल, विषय तृष्णा न पसराल. विषय तृष्णा काय? विषयात सुखाई कल्पना म्हणून. आता विषय वेळा मिठी दिल्या नोटी ताठी ते तुझ्या ग्रुप निर्मिष होय. एक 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 गोष्टी आपल्याला आठवत जातात. विषय वेळी मिठी दिली या विषयरूप व्याळ सर्प जेव्हा मिठी मारतो त्या वेळा दिल्या न नुटी ती उठत नाही. मग काय होतं? ताठी आणखीनच भक्कम होत जाते. विषय वेळी मिठी दिल्या नुठी न उठत नाही ताठी त्याने ते तुझ्या गुरुकृपा निर्मिष होय. अच्छा जाऊ दे, आता हा विषय वेगळा आहे. आत्ता आपलं लक्षात आलेली गोष्ट एकच आहे की विषय नावाचा एक व्याळ आहे, साप आहे, आणि तो जेव्हा चावतो त्यावेळेला चावताना ते जी साप चावतो तेव्हा सुखाची अपेक्षा निर्माण होते, आणि ती पूर्ण झाली की विष जे आहे ते तात्पुरतं उतरतं, आणि पुन्हा अपेक्षा सुरू झाली की विष पुन्हा चढतं. मग असं चढणं उतरणं जे असतं त्यावेळेला त्यातली एकही गोष्ट स्थिर नसते. आणि एकही गोष्ट स्थिर नसली ही जी अट आहे विषय तृष्णा न पसरावलं. विषय तृष्णा तुम्ही पसरू नका, जास्त वाढवून देऊ नका, आणि ते माझं मत नाही. भ्रमातून कडसर आलं आधी पुरुषाला अनुसर आलो. भ्रमातून कडसर तर मग असे विषय झालाय, मोह आहे, त्या मोहाचा परिणाम भ्रम आहे. भ्रांतीचा आपण अभ्यास केलेला आहे. संघ भ्रांती, विकार भ्रांती वगैरे त्याचा अभ्यास केला झाला आपला. भ्रमातून कडसर आलं आधी पुरुषाला अनुसर आलं. जो आधी पुरुष आहे त्याचं अनुसरण करणार, आधी पुरुषाचे आहेत त्याचं अखंड स्मरण करणार. असं आहे. आधी पुरुषाला अनुसरायचं म्हणजे त्याच्या मागे मागे जायचं. आता अनुसरण शब्द अर्थ आहे, लक्ष्मण हा रामाचा अनुसर आहे, म्हणजे तो पाठीमागे जाणार आहे. अनुसर शब्दाचा अर्थ होतो की लक्ष्मण रामाचा अनुसर आहे तर तो रामाच्या मागे मागे जातो. तसं आपण इथे आम्ही पुरुषाला अनुसर आलं, जो पुरुष आहे, आत्मा आहे, ब्रह्मा आहे, त्याच्या पाठीमागे जातो. आणि असं पाठीमागे गेलं त्याला साधना म्हणतात, त्याला उपासना म्हणतात. आणि पाठीमागे जाणं ही जी उपासना आहे ती उपासना जर सातत्याने राहिली तर आपल्याला सारखं पाठीमागे जायचं हे लक्षात राहतं. आणि पाठीमागे जायचं तर दिवसातून ठराविक झालं की पाठीमागे यायला सुरुवात चांगली आहे, फार चांगली आहे ती पाठीमागे यायची सुरुवात. पण ते अखंड राहिलं नाही तर मग ते तुकाराम महाराजांचा अभंग आहे त्याच्याशी निष्ठा सांभाळली नाही असं होतं. काय अभंग आहे? रामा म्हणे फिरता धंदा सुख समाधी त्या सुखा ऐसा राम जपे नित्य तुका म्हणे जीवनमुक्त. एवढं मोठं पोळ दिलंय. पण त्याला जे अनुसरण आहे त्या अनुसरण ठराविक दिवसातून एकदा दोनदा ठराविक वेळेला करणं हे बरोबर आहे. ही सुरुवात करावीच लागते. परमार्थ बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवावी, कोणतीही गोष्ट कमी नाही आहे, कोणतीही गोष्ट दूषित नाही आहे, तर त्याची व्हॅल्यू त्याला आहे, त्याचं मूल्य त्याला आहे. पण असं करता येईल की सवय लागते, आणि सवय लागली की आपलं काम होतं. म्हणून आधी पुरुषाला अनुसरा. आधी पुरुष जो आहे, आता आधी पुरुष कोण आहे? त्याला आधी म्हणायचं का बरं? त्याला अनादी म्हणायचं.
अनादी शब्द जो आहे हा साधीच्या ह्याच्यातला आहे, इन रिलेशन टू साधी. म्हणजे काय, काहीतरी साधी आपल्याला दिसतं म्हणून त्याला अनादी म्हणावं लागतं, नाही तर तो अनादी पण नाहीये. साधी म्हणजे काय, ज्याला जन्म आहे, ज्याची सुरुवात आहे कुठेतरी, त्याला साधी म्हणतात. आणि त्याचा अंत आहे तो शांत असतो. सगळे पदार्थ आहेत साधी शांत आहेत. आणि साधी शांताच्या संदर्भामध्ये अनादी अनंत हा शब्द प्रयोग वापरावा लागतो. नाही तो तसा अनादी अनंत सुद्धा नाहीये. त्याला अनादी आनंद म्हणायला आहेच कोण, तोच एकमेव अद्वितीय असताना असं म्हणायला आहे तरी कोण दुसरा. हे परमार्थाची वर्म जे आहेत ती फार लक्षात राहिली सातत्याने, तर ते परमार्थाचे वर्म आपल्याला फार आनंद देतात. आणि वर्म जर नाही तरी मग तुकाराम म्हणतात चुकली वर्म फेडा पडी. जर तुमची वर्म चुकली तुम्हाला फेर पडतात. आणि तुकाराम पुन्हा म्हणतात तरी न चुकतो वर्म तरी न पोवतो श्रम. माझं जर वर्म चुकलं नसतं तर एवढे श्रम मला पडत नाही. पण संतांचं एक वैशिष्ट्य आहे की माझं चुकलं तर चुकलं, तुम्ही चुकू देऊ नका. असं त्यांना म्हणतात आपणासारखी करते तात्काळ. हे जे संतांचं वैशिष्ट्य आहे ते आपण लक्षात घेतलं. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागी होती. अशा तऱ्हेची संत वचन आहेत. त्या संत वचनाचा रेलेव्हन्स जो आहे, ते उपयुक्तता जी आहे, त्याचा संदर्भ जो आहे तो आपल्याला सगळा कळतो. आणि असं करत संतांच्या वाङ्मयाचा अभ्यास केला तर संत वाङ्मयाचा अभ्यास होतो. नाही संत वाङ्मयाचा नुसता वाचन केल्यासारखं होतं. किंवा मग 12 मार्काचा तुकाराम असं एक प्रकरण असतं, तेही चांगलं आहे, तसंही असलं पाहिजे. 12 मार्काचा तुकाराम वाचण्यासाठी तुकाराम गाथा जाऊ आपली, त्या गाथाची समजा आवड निर्माण झाली तर त्यातून एक पुष्कळ गोष्टी निर्माण होती. आता प्रत्येक गोष्टीचा आपण सातत्याने बघतोय, प्रत्येक गोष्टीचा उपयोग आहे, पण तो करून घेणारा आहे म्हणजे योजक असतात तर दुर्लभ. हा योजक असतो, योजना करणार असतो तो दुर्लभ असतो. योजना करून द्यायची व्यवस्था केलेली आहे की तुम्ही हे वाचा, म्हणजे एवढ्याने तुम्हाला गोडी लागेल आणि एकदा गोडी लागली की तुम्ही ते सोडणार नाही, अशा हेतून हे सगळं केलेलं असतं. पण गोडी जर लागली नाही तेवढ्या पुरताच जर विचार केला मला पास व्हायचंय एवढा जर विचार केला तर हेतू त्यांचा जो आहे ते पोर्शन मध्ये आणण्याचा हेतू आहे तो हेतू विफल होत जातो. म्हणून विचारा विवराल निरंतर हरिभजनी भाव राहिलं, बीज शांतीला वर आलं त्यांच्या माणसे आवर आलं. हो, तर इतक्या गोष्टी आपल्या समोर ठेवले. हा विचाराचं विवराल, ह्या विचाराचं विवरण करावं, मग विवरण अधिक स्पष्ट करून घ्यावं. एक विचार मांडला समोर, ब्रह्म सत्य जगन मिथ्या, जीव ब्रह्म हा विचार आहे. पण ब्रह्म सत्य आहे म्हणजे काय आहे, कसं सत्य आहे ते, जगन मिथ्या आहे म्हणजे काय आहे, हे विवरण आहे. म्हणजे विवरता विशेष लागेल समर्थांचं म्हणणं आहे. तुम्ही जसं विवरण करायला लागाल तर त्यातले खाचाखोचा जे आहेत ते खाचाखोचा तुम्हाला करायला लागतील. खाचाखोचा कळल्या की आपला साधारण मार्ग जो आहे निर्वेद होऊन जातो. मग विचार हा विवराल, नुसता विचार करायचा नाही तर ते विचार विवरण करायचं, स्पष्टीकरण करायचं, खाचाखोचा समजावून घ्यायचा आणि आपल्याशी त्याचा कुठे संबंध बसतो हाही ताळा घालायचा. नाही तर काय होत आहे अभ्यासाचं परस्पर काहीतरी चाललेलं आहे, ते ब्रह्म ती माया ते दृश्य ते जगत, आपला काही संबंध नाही. असं झालं जर तर असं नाही करून चाललं, ते आपल्याशी जुळून घेतलं पाहिजे. त्याला तृतीय पुरुषी परमार्थ म्हणतात. ते परमार्थात बडे म्हणाल ते ब्रह्म असं आहे, ते जी माया अशी आहे, तो जीव तसा आहे, ही तृतीय पुरुष आहे. मग दुसरा सांगायचा मायासारखा सांगतो तर द्वितीय पुरुष म्हणतात. ते ब्रह्म असं आहे, तुम्ही ऐका मायाकडून वगैरे, हे द्वितीय पुरुष. पण ते प्रथम पुरुष आपण कधी पोचतच नाही. मी ब्रह्म आहे हा जो भाग आहे हा प्रथम पुरुष आहे, सांगायचा भाग आहे द्वितीय पुरुष आहे, आणि परत नुसतं शास्त्र जे आहे ते तृतीय पुरुष आहे. म्हणून परमार्थ हा प्रथम पुरुष असावा हे जर आपल्या लक्षात आलं पुष्कळ मोठी कामं होतात. नाही तर ते प्रथम पुरुष तृतीय पुरुष असतं, हौस असले तर द्वितीय पुरुष होऊन जातं. सांगायचं त्याला म्हणतात रामकृष्ण हरी. मग विचार हा विवराल निरंतर हरिभजनी भाव राहिलं. तुमचं जीवन जे आहे ते अखंड हरिभजनामध्ये राहिलं पाहिजे. आता भजन शब्दाचा अर्थ भजन करायचं म्हणजे काय करायचं मोठा प्रश्न आहे. जे टाळमृदंग घेऊन केलं असतं ते तर भजन आहेच. आता कीर्तन शब्द असाच आहे की कीर्तन शब्दाचा म्हणजे कीर्तनाचं साहित्य असतं, कीर्तन सामुग्री असते, टाळ आहे मृदंग आहे वगैरे वगैरे. पण तसं कीर्तन शब्दाचा तेवढाच अर्थ नाही. कीर्तन शब्दाचा अर्थ आहे त्याची कीर्ती जी आहे ती कीर्ती सांगणं. आणि हे जे कीर्तन आहे ते मग किती स्तरावर होऊ शकतं. एक वाळवंटातलं कीर्तन आहे पंढरपूरला, ते कीर्तनच आहे. घरामध्ये समजा 4 जण वाचत बसलेत आणि भगवंतासंबंधी बोलतायत, ते कीर्तनच आहे. आणि मी जेव्हा भगवंताची स्तुती करतो आतल्या आतमध्ये तर मी माझ्याशी केलेलं कीर्तन आहे ते.
जे कीर्तन शब्द आहे त्याला समुदाय लागत नाही, साथ लागत नाही. समुदाय आणि साथ लागतात ते कीर्तन वेगळं आहे, ते सांप्रदायिक कीर्तन आहे, तेही बरोबर आहे. पण ते कीर्तन सतत असणार नाही याचं आपल्याला ठाऊकच आहे. वळवंटातलं कीर्तन जे आहे पंढरपूरचं ते सतत कसं असेल घरामध्ये, ते असणार नाही. पण गावातलं जे कीर्तन कसं आहे रोज कसं असेल, मग आतलं कीर्तन जे दोघातलं कीर्तन कसं होईल हे विचार ऐकणार काय म्हणा. घरात समजा दोघं जण आहेत पती पत्नी, दोघांनी मिळून कीर्तन केलं तर कसं होईल. आता कीर्तन करत देत असं नाही, पण जर कीर्तन वेगळं असतं. मग ते मुलाचं कीर्तन, मुलीचं कीर्तन, नातवाचं कीर्तन वेगळे, कीर्तनाचा विषयच एकदम बदलून जातात. आणि असं कीर्तन जेव्हा होतं त्यावेळेस मग ते हे जे म्हणणं आहे हरिभजनही वावरालं, हे हरिभजन होत नाही, दुसरंच कोणतंही भजन होत जातं. असं हे बारीक सारीक आपल्या प्रपंचाशी भिडवून घ्यायचं. प्रत्येक गोष्ट माझं जीवन आहे त्या जीवनाशी भिडवून घ्यायचंय. असं जीवन भिडवून घेतलं नाही तर परमात्मा लांबच राहून जातो आपल्यापासून. परमात्मा लांब ठेवला की परमात्म्याचे परिणामही लांब राहतात. मग असं त्याला दूर ठेवणं याचा हेतू नाहीये, तर ते सगळं अंगी भिन्न आत्मदेव वावरणं हा हेतू आहे. निरंतर हरिभजनी वावरालं आणि निरंतर सर्व दाखड नाही, कधी नाही असं नाही. रात्र निराम आम्हा युद्धाचा प्रसंग, रात्र आम्हाला हरिभजन जर करायचं असेल, रात्र आम्हाला झगडावं लागतं. त्यासाठी का झगडावं लागतं, जे समोर विषय आहेत त्या विषयाचं आम्हाला आकर्षण आहे किंवा त्यांचं आम्हाला आमंत्रण आहे सारखं या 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 म्हणून, आणि इकडे हरिभजनाचं आमंत्रण आहे. अच्छा हे आमंत्रण आणि ते आमंत्रण दोन्ही आमंत्रणच आहेत. एकदा एका आमंत्रणाचा अवहेर केल्याशिवाय दुसरं स्वीकारता येणार नाही. असं विचार केला. हे जे बाकीचे आमंत्रण आहेत पुष्कळ आहेत. आज काय मैफिल आहे, आज काय आणखीन प्रदर्शन भरलेलं आहे, आज काय मोफत माल वगैरे वगैरे, हा नाना तऱ्हेचे प्रदर्शन असतात. आणि ते आकृष्ट करण्यासाठी त्यांची व्यवस्थाही फार छान असते. आणि ते जे भजन आहे ते भजन आम्ही करायला लागलो, हे भजन राहून जातं. मुद्दा एक आहे, निरंतर हरिभजनी वावर आलं, निज शांतीला वर आलं. शब्द फार छान आहे. शांती हे तुमचं स्वरूपच आहे. निज शांती शब्दाचा अर्थ आहे शांती हे माझं मूळचं स्वरूप आहे. त्याला मी अशांत करून ठेवलंय. कारणाने शांत असलेलं जे आहे त्याला अशांत केलंय. तर मी जेव्हा शांत होईल तर नवीन काय करणार नाही. फार महत्वाची गोष्ट आहे. मी जेव्हा शांत बसेन, शांत राहीन, तर नवीन काही केलेलं नाहीये. माझं जे मूळचं स्वरूप आहे त्या मूळच्या स्वरूपाशिवाय मी एकरूप जेव्हा होतो त्यावेळेस शांत होऊन जातो. अशांती जी आहे ही आमंत्रण दिलेली आहे, आलेली आहे. आणि शांती जी आहे ते मूळचं आहे, मूळचं स्वरूप आहे. आणि हे जर लक्षात राहिलं तर मी शांत झालो म्हणजे विशेष काही केलं, वेगळं काही केलं असं नाही. म्हणजे अशांत झालो तेव्हा काही ते वेगळं केलेलं असतं, जे करू नये ते केलेलं असतं. आणि शांत झालो तर स्वरूपाला प्राप्त झालेलं असतं. त्यामुळे निज शांती हा जो शब्द आहे फार फार सुंदर शब्द आहे. ऍप्लिकेशन निज शांतीला बरं आलं, जे तुमचं स्वरूप आहे ते शांती हे त्याला तुम्ही वर आलं म्हणजे पुन्हा प्राप्त करून घ्याल. हरवलं जे फेर प्राप्ती, हरवल्याचे पुन्हा. आता हरवलं शब्दाचा अर्थ होतो आहे पण सापडत नाही, त्याला हरवणं म्हणतात. आपण पाहिलंय का, तर शांत म्हणून स्वरूप शांतच आहे, पण अशांत जे आहे हा स्थायीभाव होऊन जातो. शांती हा स्थायीभाव असण्याऐवजी अशांती स्थायीभाव होतो. आणि अशांतीचे दोन्ही काढत असतात. सुखाने अशांत होतो, दुःखाने अशांत होतो. आता एक म्हणे मजा आहे परवाना समज, सुख जे असतं त्या सुखाने सुद्धा अशांती येऊन जाते. आपण एक्साईट होऊन जातो. सुख जेव्हा येतं तेव्हा एक्साईट होऊन जातो. आणि एक्साईट झाल्यानंतर आपले जे हालचाली असतात सगळ्या वा वा म्हणायचं किंवा काय काय जे अनेक एक्सप्रेशन असतात त्याचे सुखाचे, ते सगळे एक्सप्रेशन जे होतात त्या सुखाच्या एक्सप्रेशन मध्ये अशांती असते आणि दुःखाच्या एक्सप्रेशन मध्ये अशांती असते. आणि शांती जी असते त्यात आता ही जे असे काहीतरी त्याच्यामध्ये एक्सप्रेशन नसतात कुठलेही. अस्सल जी शांती आहे त्या शांतीला एक्सप्रेशन नाही, आपोआप प्रगट होतं चेहऱ्यावरती. ही काय गोष्ट ते प्रगट नाही करायला लागत, त्या आपोआप प्रगट होतं. जेव्हा शांत मनुष्य असतो त्याचा चेहरा जो आहे वेगळा दिसतो आणि अशांत माणूस त्याचा चेहरा वेगळा दिसतो. आणि असे वेगळे चेहरे जे आहेत ते दाखवण्याची गोष्ट वेगळी, असलंही गोष्ट वेगळी, नाना तऱ्हा याच्यामध्ये. पण निज शांतीला वर आलं, चंचल मनाचा आवराल हो. आणि आपलं जी मनाची चंचलता आहे ती मनाची चंचला आवरून घ्याल. चंचल मी मनकृष्ण प्रमादी, भगवद्गीतेमध्ये आहे. अर्जुन भगवंताला तक्रार करतो, माझं मन चंचल आहे. भगवान ताबडतोब ऍग्री होतं, होय अगदी बरोबर आहे, मन चंचल आहे खरं आहे, पण असं असं केलं म्हणजे त्याला आवडता येईल. त्याचे उपाय त्यात भगवद्गीतेत सांगितलेत. पण असं जे अशांत मन आहे ते अशांत मन आवरायचं कसं हा विषय आता उद्या बघूया. पुढलं